नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्वा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रीलिपीमधील श्रीदेव 2317 या फॉन्टचा वापर MS वर्डमध्ये कसा करायचा। मित्रांनो, श्रीलिपीमधील कोणतेही फॉन्ट्स जर आपल्याला वापरायचा असेल तर त्यासाठी देवरत्न नावाचे सॉफ्टवेअर आपल्याकडे असणे गरजेचे आहे, परंतु ते महाग असल्यामुळे बरेच जण ते विकत घेऊ शकत नाही। तरी आपल्याला श्रीलिपीमधील श्रीदेव 2317 हा एक सुंदर आकर्षक फॉन्ट याचा जर वापर करायचा असेल तर त्यासाठीचं जे सोल्यूशन आहे तर ते या व्हिडिओमध्ये देण्यात आलेलं आहे। त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला श्रीदेव 2317 हा फॉन्ट वापरता येईल। तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया, जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर। मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की श्रीलिपीतील अतिशय सुंदर, आकर्षक आणि शानदार फॉन्ट्स श्रीदेव 2317 हा फॉन्ट MS वर्डमध्ये कसा वापरायचा। जरी आपल्याकडे श्रीलिपी मधील फॉन्ट वापरण्याचं सॉफ्टवेअर, ज्याला पण देवरत्न नावाचं सॉफ्टवेअर आहे, ते जरी नसेल तरी तो आपल्याला सहजपणे वापरता येईल। तर त्यासाठी आवश्यक आहे आपल्याला श्रीदेव 2317 नावाचा फॉन्ट्स आणि दुसरी गोष्ट म्हणजे युनिकोड ते श्रीलिपी कन्वर्ट करणारं सॉफ्टवेअर। तर बघूया अगोदर तो कसा वापरायचा। यासाठी आपण MS वर्ड फाईल ओपन करूया। बघा, या ठिकाणी सांगितलेलं आहे की श्रीदेव 2317 नावाचा जो फॉन्ट्स आहे तो या ठिकाणी आपण वापरलेला आहे। बघा मित्रांनो, अतिशय सुंदर, बघा या ठिकाणी आपल्याला दिसेल, झूम केलेला आहे। अतिशय सुंदर, आकर्षक आणि शानदार असा हा फॉन्ट्स आहे आणि अनेक प्रकारचे बॅनर्स असेल, पोस्टर असेल, त्याचबरोबर टेक्स्टमध्ये सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो। तर नेमका त्याचा वापर कसा करायचा, जरी आपल्याकडे श्रीलिपीचं सॉफ्टवेअर जरी नसेल तरी तो सहजपणे आपल्याला वापरता येईल। तर तो कसा वापरायचा ते बघूया आपण। आता खाली आपण एक टेक्स्ट घेऊया अगोदर। आता या ठिकाणी ISM च्या सहाय्याने मी या ठिकाणी एक टेक्स्ट टाईप करून घेतोय। ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीचं एक मॅटर आपण ISM च्या सहाय्याने टाईप करून घेतलेला आहे। हे DVBWTT सुरेख मधील मॅटर आहे। आता याला आपण काय करू, याला सिलेक्ट करूया अगोदर आणि त्याला युनिकोड मध्ये कन्वर्ट करायचं आहे आपल्याला। त्यासाठी ऍड इन्स वर क्लिक करूया, त्यानंतर ISM आणि एक कन्व्हर्टर आहे याला क्लिक करूया। या ठिकाणी युनिकोड सिलेक्ट करूया आणि कन्वर्ट करूया, याला नो म्हणा। बघा मित्रांनो, या ठिकाणी कन्वर्जन डन झालेलं आहे। आता याला ओके करूया आपण आणि याला क्लोज करूया। ठीक आहे, आता आपल्याला हे जे सगळं मॅटर मिळालेलं आहे तर ते ISM च्या युनिकोड फॉन्ट मध्ये मॅटर मिळालेलं आहे। बघा, या ठिकाणी हे जे मॅटर आहे ते DVOT सुरेख हा ISM चा युनिकोड फॉन्ट आहे, त्यामध्ये ते कन्वर्ट झालेलं आहे। आता हे मॅटर कन्वर्ट झाल्यानंतर या ठिकाणी जर आपण श्रीदेव 2317 डायरेक्ट जर अप्लाय केला, बघा या ठिकाणी डायरेक्ट अप्लाय करून बघूया आपण। डायरेक्ट जर अप्लाय केला तर हे मॅटर असं दिसेल, आपल्याला वाचता येणार नाही, डब्बे डब्बे दिसून येतील। तर मित्रांनो, याला आपण कंट्रोल Z न परत रिटर्न आणूया। बघा या ठिकाणी ते डायरेक्ट 2317 नावाचा जो
फॉन्ट आहे श्रीदेव 2317, तर तो आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला हे जे मॅटर आहे याचा युनिकोड ते श्रीलिपीमध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर त्यासाठी या मॅटरला कॉपी करूया. मॅटरला कॉपी केल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला पाहिजे आहे एक कन्व्हर्टर. हे कन्व्हर्टर उपलब्ध आहे या ठिकाणी. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये युनिकोड ते श्रीलिपी कन्व्हर्टर, युनिकोड ते श्रीदेव कन्व्हर्टर या ठिकाणी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तिथून ते डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर श्रीदेव 2317 नावाचा फॉन्ट्स पण दिलेला आहे, तो सुद्धा तिथून डाउनलोड करून घ्या. म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टी अप्लाय करताना सोपं जाईल. आता आपल्याला हे जे खालचा जो बॉक्स आहे युनिकोड टेक्स्ट बॉक्स, या ठिकाणी आपण जे मॅटर बघा, या ठिकाणी हे जे मॅटर युनिकोड मॅटर आहे ते याला कॉपी केलेलं आहे आणि आता या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायचं आहे. ते कंट्रोल व्हीच्या साहाय्याने मी पेस्ट केलेला आहे. आणि हा जो वरचा जो दिसत आहे ॲरो, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर हे मॅटर श्रीदेव मध्ये कन्वर्ट झालेलं असेल. बघा या ठिकाणी हे अशा प्रकारे दिसेल. आता याला सिलेक्ट करूया आणि कॉपी करूया आपण. त्यानंतर हे जे कन्व्हर्टर आहे याला मिनिमाइज करूया आपण. मिनिमाइज केल्यानंतर MS वर्ड फाईल ओपन करायची आहे आपल्याला. आणि आता हे मॅटर आपण टाईप केलेलं होतं, याच्या खाली आपण या ठिकाणी हे मॅटर, हे कन्वर्ट केलेलं मॅटर पेस्ट करूया. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आपण जे मॅटर या ठिकाणी बघा सेम मॅटर आहे वरचं, फक्त आपण या ठिकाणी ते कन्वर्ट केल्यानंतर हे आपल्याला असं दिसून येईल. बघा सहज प्रकारे आपल्याला या ठिकाणी श्रीदेव 2317 या फॉन्टचा वापर या ठिकाणी करता आला. हे जे वरील मॅटर आहे हे युनिकोड मध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि याचा आपण या युनिकोड टू श्रीदेव नावाच्या कन्व्हर्टरच्या सहाय्याने युनिकोड काढलेला आहे. आणि त्या आधारे ज्यावेळेस आपण तिथून कॉपी केलं आणि या ठिकाणी पेस्ट केलं तर ऑटोमॅटिक या ठिकाणी ते कन्वर्ट होऊन या ठिकाणी आपल्याला श्रीदेव 2317 मध्ये मॅटर दिसत आहे. बघा अतिशय सुंदर आणि आकर्षक असा हा फॉन्ट्स आहे. त्यामुळे बरेच जण या फॉन्टचा वापर करतात आणि ते आपल्याला या मेथडमध्ये सहज आणि फ्री मध्ये वापर करता येईल. तर मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये युनिकोड ते श्रीदेव नावाचं जे कन्व्हर्टर आहे तर त्याची HTML फाईल दिलेली आहे. तर ती फाईल अगोदर डाउनलोड करून घ्या आणि ती फाईल डाउनलोड झाल्यानंतर तिला आपल्या माऊसच्या सहाय्याने राईट क्लिक करून ती फाईल गुगल क्रोमच्या सहाय्याने ओपन करायची आहे. त्यानंतर ती ओपन झालेली आपल्याला अशा पद्धतीची दिसून येईल. त्यानंतर हे खालच्या बॉक्समध्ये आपल्याला युनिकोड मॅटर पेस्ट करायचं आहे आणि हे जे ॲरोला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्याचा युनिकोड मिळणार आहे. आणि तो युनिकोड मिळाल्यानंतर आपण कुठेही वर्डमध्ये असेल किंवा पॉवर पॉईंट असेल किंवा एक्सेलमध्ये असेल तर तिथे तो पेस्ट करून त्यावर श्रीदेव 2317 नावाचा फॉन्ट अप्लाय केल्यानंतर आपल्याला सहजपणे ते मॅटर श्रीदेव 2317 मध्ये कन्वर्ट झालेलं दिसून येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.